first time I've come for the bazaar, and I've realized that how important it is to have some kind of a end result in your mind when you think of making a film. Because what happens is that you make a film, you suffer while making a film, and if you don't have a correct business eventually outlet, then you suffer after making the film also. So I'm glad to be part of this film bazaar where I see people from many countries and from India, आपले देशातनं पण बाहेरनं पण आलेत एकत्र येऊन एक अशा सिनेमाला पुढे करतायत ज्यांना अदरवाईज बाहेर विकत घेतलं जात नाही. सो म्हणून इथे फिल्म बाजारला यायला मला खूप गंमत वाटली. आणि इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जे चालू आहे तिथे जाऊन फिल्म बघायला मजा येते. आणि कसं आहे की बाहेरला जेव्हा फिल्म्स येतात तेव्हा त्यांचे थॉट्स असतात, त्यांचे कॉन्सेप्ट वेगळे असतात, त्यांचं जीवन कुठेतरी वेगळं आहे. त्यामुळे त्यांचं थिंकिंग विचारसरणी जसं म्हणतो स्टेट ऑफ माइंड इज डिफरंट. सो देन देअर आउटलुक टुवर्ड्स लाईफ इज डिफरंट अँड सो देअर सिनेमा रिफ्लेक्ट्स दॅट. बट बीइंग इंडियन, महाराष्ट्रीयन, मराठी, मला अजूनही असं वाटतं की आपलं लिटरेचर आपण आपल्या फिल्म्समध्ये तेवढं आणत नाही जितके ते लोक आणतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपले जीवन आपले फिल्म मेकर्सनी थोडं अडचून आणावं. तुमच्या अपकमिंग फिल्मबद्दल काही सांगा. अपकमिंग फिल्म आत्ता एक मिस सुंदरी घेऊन आलो मी फिल्म. ती फिल्म आहे ज्याच्यात आपले अमजद खान जे ग्रेट नट होते गब्बर, त्यांची मुलगी आहे अहलम खान, आणि मिस सुंदरीचं कॅरेक्टर ते करते. आणि ती फिल्म खरी पुन्हा आपण म्हणू शकतो थोडीशी ऑल्टरनेट सिनेमा आहे की ज्याच्यात नेहमीच आईवडील पेरेंट्स वॉन्ट देअर सन टू गेट मॅरिड अँड गेट अ ब्युटिफुल गर्ल होम, and son is watching their parents who are growing old and they want him to get married because they are going to eventually die, and so they want to just get rid of it and get a beautiful girl home. And for son त्याला असं वाटतं की आपले आईवडील म्हातारपणाकडे जात आहेत, ते थोडे घाबरलेत आणि मृत्यूलाच घाबरलेत. तर त्याचं म्हणणं असतं की मृत्यू पण सुंदर आहे. सो द होल पॉईंट इज सन ट्राईंग टू मेक देअर डेथ ब्युटिफुल, making them accept that death is beautiful, and they want his life to be beautiful with marriage. So that's a kind of a mixing of two beauties. How was the experience? Acting in the film? I think it was one of the what you call it, the most organic experience, as I say, that because I made a play on this first as Miss Beautiful and then converted into a film. So for me, audience reaction in the play, that actually made me to go ahead and make the film so that I think bigger audience can watch the film. And it is a thought which is regardless of being a Maharashtrian or Indian, it is beyond, it's about parents, and everybody has parents, and it's about dealing with beauty and with life and death, because we always celebrate birth and we mourn death, and the whole point is the janma shubha hai to mrityu ashubh ka is the film. Recently असं टॉक्स होत आहेत की आउटसाइड देर इज लॉट ऑफ थिंग्स हॅपनिंग टू प्रमोट फिल्म्स. एका माणसाला फिल्म करायची असेल तर फायनान्शियली सपोर्ट नाही, याकरता तो मागे नाही राहत. देर आर लॉट ऑफ गव्हर्मेंट एस्टॅब्लिशमेंट्स विच आर सपोर्टिंग, बट इन इंडिया वी डोंट हॅव दॅट सपोर्ट. सो त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मला असं वाटतं की सपोर्ट हा आपल्याकडे का कमी आहे, कारण का आता मला वाटतं तसं आहे सपोर्ट की आपण थोडे संकुचित लोक, थोडं कॉन्झर्वेटिव्ह. म्हणजे कसं आहे काय की आपण ठरवतो की फिल्म्स हे असेच असतात, म्हणजे त्याच्यात हिरो असतो, हिरोईन असते आणि आईवडील असतात आणि छोटेसे कॅरेक्टर्स असतात आणि ही एक एंटरटेनमेंट फिल्म बनते, झाली कमर्शियल फिल्म. मग एक आर्ट हाऊस फिल्म असते की ज्याच्यात एका गरीब शेतकऱ्याची किंवा एखाद्या गरीब मजदुराची किंवा एखादा म्हणजे अंडरडॉग्सची फिल्म असते, ट्रॅजेडी असते, किंवा ती सोशल व्यवस्थेवर, समाज व्यवस्थेवर एक त्याच्यावर टिप्पणी असते. अशा ही फिल्म म्हणजे आर्ट हाऊस सिनेमा. मुळात युरोपमध्ये म्हणा किंवा वेस्टमध्ये म्हणा किंवा अजून कोरियन फिल्म्स तरीसुद्धा पण ते तोडून आहेत. म्हणजे फिल्म्स ह्या कुठल्या एका दायऱ्यासाठी नाही आहेत, त्या फिल्म्स ह्या त्या फिल्म्स. So regardless of its budgets, regardless of its the concept
which gets the audience in. So the buyers are also like this. And तिकडे खूप इनोव्हेटिव्ह गोष्टी आलेल्या आहेत की ज्या पद्धतीने फिल्म्स लोकांना दाखवल्या जातात. आपल्याकडेही लोक प्रयत्न करत आहेत की खरं कसं आहे की ॲडव्हेंट ऑफ डिजिटल टेक्नॉलॉजी हॅज मेड एव्हरीबडी अ फिल्म मेकर. So everybody is going to be a buyer. So everybody is going to watch it. Are we prepared for it is the point, because there is something called internet viewing. Now, are we prepared for internet viewing? की आम्हाला वाटतं पायरेसी अरे लोक हे होतील आम्हाला पैसेच मिळणार नाहीत. How do we know? See, we have all these problems of doubting, suspicion is so much there, inherent part of our nature that we cannot be open. असं होतं आहे की रिसेंटली नाव लॉट ऑफ फिल्म्स आर बिंग मेड रिजनल फिल्म्स. मराठीमध्ये खूप चांगले चांगले मूवीज येत आहेत. पण मला जर मराठी कळत नाही आहे देन आय कांट जस्ट वॉच द मूवी, बिकॉज मला तो कन्सेप्ट मला तो काय डायलॉग्स आहे ते कळतच नाही आहेत. सो यासाठी ह्या ज्या रिजनल फिल्म्स आहेत त्यांना वर्ल्ड लेवल, इंटरनॅशनल, नॅशनल लेवलवर नेण्यासाठी काय करावं असं म्हणून मला वाटतं. एक तर मुळात जशी टिंग्या होती, आय थिंक टिंग्या इज सीन इट. एकदा श्यामची आई होती, मग टिंगे आलीमध्ये श्वासनी पण बघितलं. द पॉईंट इज तुमच्याकडे तुमच्या फिल्म्स असायला पाहिजे जे स्वतःहून आय थिंक विल रीच द ग्लोब. इट्स जस्ट द क्वेश्चन इज डू वी हॅव इनफ गुड फिल्म्स अँड वॉट वी हॅव टू डू. आत्ता उलट मी तर सांगतो, आता नितीन चंद्रकांत देसाई बनवत आहेत फिल्म्स, त्यांनी बालगंधर्व बनवली. आय थिंक बालगंधर्व हॅड इट्स फेअर शेअर. Or you have more films now coming up which will also have more share. It's just that can you make films which the world wants to see it? नॉर्मली जेव्हा आपण विचार करतो की एक फिल्म ॲक्टर आहे त्यांचं ते ग्लॅमरस लुक विच ॲक्च्युली सेल्स. तुम्ही ग्लॅमरस दिसायला पाहिजे जर तरच तुम्ही सेल होता, तुमचं मूवी सेल होता. आणि हे तुम्हाला पटतं का? ऑर इज इट दॅट यू हॅव टू हॅव दॅट टॅलेंट टू सेल द मूवी? I think there is both is involved. Most of the times the filmmakers are very happy making the film, then they forget to sell the film. And the second thing is, of course, again I said that glamour will always sell, but now the times have come where people want to sell some kind of different topic, and that is what is far more exciting about it. आणि ते विकलं जाणार. आणि you need, again, actually, if I tell you, now people are going back, people want content. And I think content will always rule. Eventually film watching is nothing but emotional experience. So can you give an emotional experience is the point. Do you think film festival is important? It is very important, because otherwise what would happen? See, what happens is whether everybody watches everybody's films or not, but they meet and they talk, and the talk also cannot happen in 1 year, maybe second year, third year, co-productions, talking to each other. I think these things which are very very important आणि ते व्हायला पाहिजे. सर मला सांगा, तुम्ही फ्री टाईममध्ये काय करता? फ्री टाईममध्ये मी फक्त जगतो. इट्स ॲज सिम्पल ॲज दॅट, इंटरॅक्टिव्ह. आणि जेव्हा थॉट येतो तेव्हा त्याला विचार करतो. युअर हेअर इज रिअली वंडरफुल. आय रिअली विश आय हॅड दॅट हेअर. कारण ती तुमची एक युनिक कॅरेक्टरिस्टिक, म्हणजे तुम्हाला केस बघितल्यावर मला कळलं की तुम्ही आहात म्हणून. सो तुम्ही ते करून घेतलं आहे की ते नॉर्मली तसे आहेत? म्हणजे नॉर्मली तसे आहेत. आणि तुम्ही ते वाढवले, म्हणजे कधीच नाही वाटलं घरातनं कोणी नाही म्हटलं बाबा कापून टाक, एवढे मोठे केस नको आहेत? मी नाही ऐकलं, कारण का माझे कान झाकले गेलेत. आणि जेव्हा तुम्ही काम करता, कारण फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला यू हॅव टू वर्क कंटिन्युअसली, एक एक दिवस झोपायला नाही मिळत, यू डोंट हॅव टाईम फॉर युअर फॅमिली. कधी असं वाटलं का की आय नीड टाईम फॉर माय फॅमिली, आय नीड टाईम फॉर माय सेल्फ? मला वाटतच नाही माझं लाईफ आणि माझं वर्क वेगळं आहे. ते दोन्ही एकच आहे, कारण का जीवनातनंच आर्ट येते आणि आर्ट हे जीवनाला कॉम्प्लिमेंट करतात. त्यामुळे मी असं काहीच केलेलं नाही. जे जे आहे ते आहे, सगळं जीवन आहे. एक बिगर इज जीवन. तुम्ही महाराष्ट्रातनं गोव्यात आला आहेत. असं म्हणतात की महाराष्ट्र आणि गोवा दे आर सिस्टर्स. सो महाराष्ट्रातनं आता सध्या तुम्ही फिल्म फेस्टिवलसाठी इथे गोव्यात आहात. हाऊ डू यू फील हा माहोल इथला, मग इथले लोक? गंमत काय झालं की मराठी पाऊल पडते पुढे आमचा प्रोग्राम चालू आहे. तर इथलं अगदी एअरपोर्टपासून सगळे इतके तो प्रोग्राम बघतायत की त्यांना असं वाटतं की हा आमच्याकडे आला. आणि त्यांचं एवढं खुश आहेत की तुम्ही प्रोत्साहन खूप देता सगळ्यांना चांगलं, आम्हाला खूप आवडतं. आणि म्हणजे मी त्यांच्या घरात पोचलेलो आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मी त्यांच्या घरातच आहे इथे यावेळी जो आलो आहे मी. त्यामुळे मला असं वाटतच नाही मी महाराष्ट्राबाहेर आहे. तर मग डज दॅट मीन की गोवा इज लाईक युअर होम टू यू? हो, ऑफकोर्स, देर इज नो टू, म्हणजे काहीच डाऊट नाही आहे.
म्हणजे मी असाच फिरू शकतो. खूपशे मराठी सिनेमा डोंट कम टू गोवा. इथे लोकांना मराठी खूप जास्त लोकांना मराठी कळते, पण तरी ते सिनेमा गोव्यामध्ये येत नाहीत. अँड पीपल लाँग टू सी दोज मूवीज. मग फायनली त्यांच्याकडे ऑप्शन असतो, कारण ते DVDs पण हार्डली यू गेट इन द मार्केट. पायरेटेड DVDs घेऊनच बघावं लागतं, कारण आय वॉन्ट टू सी दॅट मूवी, आय वॉन्ट टू अप्रिसिएट युअर वर्क. मग सो करेक्ट. माझ्या मते ते थोडंसं मराठी यांना सांगायला पाहिजे, असोसिएशन, की त्यांनी फिल्म्स इथे रिलीज करायला लावाव्यात कसंही करून, म्हणजे त्याला एक काहीतरी काढायला पाहिजे असं मला वाटतं. पण नक्कीच ऑडियन्सपर्यंत फिल्म म्हणजे पुन्हा आता तोच आहे की काय वेगवेगळ्या पद्धतीने दाखवता येईल. म्हणजे आपण जर फॉरेन मार्केटमधनं हा बघितला, हे शिकायला लागेल की फिल्म्स ह्या कुठल्या अजून वेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचता येतील, की काय असोसिएशन्सच्या थ्रू जाता येतील का, किंवा एखादा संडे ठेवायला पाहिजे का, की बाबा गोव्यामध्ये आता यावेळेस लोकांना सांगायचं की इथे एवढे 500 लोकांना, जसं आता फेस्टिवलसाठी म्हणून तुम्ही स्क्रीन लावता तसं त्याच्यासाठी लावलं तर काय उपयोग होईल का, असं तारीख फिक्स, डे फिक्स करावा की एखादा रविवार आहे 3 वाजता मराठी फिल्म आहेच, किंवा रात्री 8 वाजता फिल्म आहेच, असं केलं तर वेगळ्या पद्धती शोधायला पाहिजे. थँक्स अ लॉट फॉर टॉकिंग टू प्रुडंट.